Hello students, today we are going to study anaerobic respiration in living organism. The last lecture we have discussed the topic aerobic respiration in a living organism, the energy production in a living organism with the help of oxygen and production of energy. Then today we are going to study aerobic respiration in living organism by anaerobic respiration in a living organism do not use or do not involve oxygen and release the energy. First, इथं जर बघितलं तुम्ही तर याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट तर याच्यामध्ये जी काही प्रोसेस असणार आहे ह्या प्रोसेस मध्ये तिकडं पण ग्लुकोज वापरला होता एरोबिक रेस्पिरेशन मध्ये इथं पण आपण ग्लुकोज वापरतोय म्हणजेच इथं ग्लुकोज हा 6 कार्बन कंपाऊंड असणार आहे आणि हा ग्लुकोज हा पहिल्या प्रोसेस मध्ये तिकडं पण पहिली प्रोसेस मध्ये तिथं ग्लायकोलिसिस झालं होतं ग्लायकोलिसिस प्रोसेस कॅन ऑकर आणि ग्लायकोलिसिस मधून पायरुव्हिक ऍसिड तयार झालं होतं इथं पण ग्लुकोज इज कन्वर्ट इनटू ग्लायकोलिसिस प्रोसेस कन्वर्ट इनटू पायरुव्हिक ऍसिड देन पायरुव्हिक ऍसिड इज कन्वर्ट फर्मेंटेशन प्रोसेस कॅन ऑकर अँड टू प्रोड्यूस various type of product different products like as example vinegar vitamins etc. So the glucose are convert the glycolysis process can occur pyruvic acid is 3 carbon compound जर तुम्ही बघितलं तर ग्लुकोज 6 कार्बन कंपाऊंड आहे त्याचं ग्लायकोलिसिस प्रोसेस मध्ये कन्वर्जन किती कार्बन मध्ये होतं ग्लायकोलिसिस न 3 कार्बन कंपाऊंड पायरुव्हिक ऍसिड तयार होतो आणि पायरुव्हिक ऍसिड जो आहे तो पायरुव्हिक ऍसिड त्याच्यामध्ये फर्मेंटेशन प्रोसेस होते आणि त्यापासून व्हेरियस किंवा डिफरंट टाइप ऑफ प्रोडक्ट्स तयार होतात आणि ह्याच प्रोसेसला आपण एनारोबिक रेस्पिरेशन इथं कुठल्याही प्रकारचा ऑक्सिजनचा रोल नाही त्यानंतर ते ग्लायकोलिसिस इकडे जर बघितलं तर पायरुव्हिक ऍसिड इज कन्वर्ट इनटू अल्कोहोल अँड अल्कोहोल इज कन्वर्ट इनटू ईस्ट म्हणजे तुम्ही जर ग्लायकोलिसिस प्रोसेस ना पायरुव्हिक ऍसिड पासून आपण अल्कोहोल प्रोडक्शन करू शकतो आणि अल्कोहोल प्रोडक्शन झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या ईस्ट तयार होतो जो फंगस तयार होतो तो ईस्ट तयार होतो त्यानंतर इकडे जर बघितलं तर पायरुव्हिक ऍसिड फर्मेंटेशन लॅक्टिक ऍसिड इरिथ्रोसाइट मसल सेल्स आर प्रोड्यूस आता जर तुम्ही बघितलं तर ही सर्व जी प्रोसेस होते ह्या ऑल प्रोसेस मध्ये कुठल्याही प्रकारचा ऑक्सिजनचा यूज झालेला नाही याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या ही प्रोसेस कोणत्या प्रकारच्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये परफॉर्म होते द परफॉर्म एनारोबिक रेस्पिरेशन इन बॅक्टेरिया टाइप ऑफ मेनी टाइप ऑफ बॅक्टेरिया ही फक्त कोणामध्ये घडते बॅक्टेरिया मध्ये घडते तर त्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट जर तुम्ही बघितलं तर आपण जे काही इडली वगैरे जी काही इडली बनवतो तर ही इडली बनवताना आपण जो कार्बोहायड्रेट किंवा जे काही वेगवेगळ्या प्रकारचे सिरियल्स वापरतो आणि त्या डाळी वगैरे वापरल्यानंतर त्याला आदल्या दिवशी आपण ग्राइंड करतो आणि त्याच्यामध्ये जे काही बॅक्टेरिया आहे त्या ग्रो होतात आणि ह्या ग्रो झालेल्या बॅक्टेरिया त्यांच्या बॉडी मधनं काही ऑर्गॅनिक ऍसिड्स म्हणजे अल्कोहोल्स तयार होतं आणि फर्मेंटेशन झाल्यानंतर त्या प्रॉडक्ट तो जो असणार तयार होणारा जो फूड आयटम आहे त्याची जी काही टेस्ट आहे ती टेस्ट पण चेंज होते म्हणजे त्याच्यामध्ये फर्मेंटेशन प्रोसेस होते विच टाइप ऑफ प्रोसेस कॅन ऑकर फर्मेंटेशन प्रोसेस कॅन ऑकर आणि तिथं ऑक्सिजनचा यूज होत नाही आणि ह्याच प्रोसेसला आपण काय म्हणायचं एनारोबिक रेस्पिरेशन इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम त्यानंतर बघा एनर्जी प्रोडक्शन इन अ मायक्रो ऑर्गॅनिझम थ्रू एनारोबिक रेस्पिरेशन त्यांच्यामध्ये एनर्जी तयार होते क्रिएट होते पण डू नॉट यूज ऑफ ऑक्सिजनचा यूज तिथं होत नाही मग बघा इथं दिलेले सम ऑर्गॅनिझम्स cannot live in the presence of oxygen example many bacteria such a living organisms perform anaerobic respiration मी तुम्हाला आता सांगितलं का जसं आपल्यामध्ये एरोबिक रेस्पिरेशन आपल्यामध्ये घडलं आणि एरोबिक रेस्पिरेशन आपल्यामध्ये घडत असताना ज्यावेळेस ग्लुकोज इज कम्प्लीटली ऑक्सिडाइज्ड इनटू 3 स्टेप्स first step is glycolysis second is the tricarboxylic acid cycle and third one is the electron transfer chain reaction and release amount of energy release and amount of energy production from
ग्लुकोज. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जी प्रोसेस घडते ती एरोबिक रेस्पिरेशन 3 स्टेप मध्ये घडते आणि ग्लुकोजला कंप्लीट ऑक्सिडाइज करतो आणि कंप्लीट ऑक्सिडाइज केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये अमाउंट ऑफ एनर्जी ही काय होते प्रोडक्शन होते. परंतु याच्या अपोजिट किंवा याचा विचार जर केला एनारोबिक रेस्पिरेशन मध्ये तर इथं ऑक्सिजनची इन्व्हॉल्वमेंट होत नाही, म्हणून इथं एनर्जीचं प्रोडक्शन हे कमीत कमी होत असतं. लक्षात ठेवा. म्हणून ही परफॉर्म कोण करतं तर बॅक्टेरिया करतात आणि ह्या बॅक्टेरिया परफॉर्म एनारोबिक रेस्पिरेशन. ग्लुकोज इज इनकम्प्लीटली ऑक्सिडाइज्ड. इथं ऑक्सिजन यूज होत नाही, म्हणून ग्लुकोजचं कंप्लीट ऑक्सिडेशन फक्त एरोबिक रेस्पिरेशन मध्ये होतं. एनारोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लुकोज डू नॉट कम्प्लीटली ऑक्सिडाइज. द ग्लुकोज इज इनकम्प्लीटली ऑक्सिडाइज्ड and less energy is obtained in this type of respiration. म्हणजे ह्या प्रकारच्या रेस्पिरेशन मध्ये त्या बॅक्टेरियांमधून जी एनर्जी रिलीज होते ही कमी प्रमाणात होते. कारण का काय रिझन असणार आहे सगळ्यात महत्त्वाचं इथं जे काही असणारा ग्लुकोज do not a completely oxidize, so incomplete oxidation process can occur, so that time production of energy is less amount. म्हणून ह्या प्रोसेस मध्ये एनारोबिक रेस्पिरेशन मध्ये ग्लुकोजचं इनकम्प्लीट ऑक्सिडेशन होतं, त्यामुळे एनर्जी प्रोडक्शन हे कसं असणार आहे कमी असणार आहे. त्यानंतर pyruvic acid converts through glycolysis and glycolysis process can occur and to formation of pyruvic acid convert into alcohols to converts into alcohol. ह्या प्रोसेस ना म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा ग्लुकोज 6 कार्बन कंपाऊंड त्याचं ग्लायकोलिसिस होतं, म्हणून pyruvic acid can converts into alcohol and this process called as fermentation. What is meant by fermentation? Fermentation it is the process the glucose in a glycolysis process pyruvic acid they are converts into alcohols and this process are called as a fermentation process. Simple. त्यानंतर आता त्यामध्ये बघा some higher plants, animals and aerobic microorganisms also perform anaerobic respiration instead of aerobic respiration if there is a depletion of oxygen level in surrounding. परंतु इथं जर तुम्ही बघितलं अशा काही some higher animals, plants and some aerobic microorganisms can perform anaerobic respiration instead of aerobic respiration because in a surrounding in climatic condition the oxygen level then depletion of oxygen level in surrounding, so that time anaerobic respiration instead of aerobic respiration. म्हणजे ते प्लांट्स, एनिमल्स आणि काही एरोबिक रेस्पिरेशन करणाऱ्या मायक्रो ऑर्गॅनिझम ह्या एरोबिक रेस्पिरेशनच एनर्जी क्रिएट करतात. परंतु जर ऑक्सिजन लेवल डिप्लीट होणे म्हणजे कमी होणे, लेस होणे आणि अचानक जर सराउंडिंग मध्ये जर ऑक्सिजनची लेवल ही जर डिप्लीशन झालं आणि तो ऑक्सिजन जर कमी पडला तर त्यावेळेस ह्या हायर प्लांट्स, एनिमल्स आणि जे काही असणारे एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम हे परफॉर्म करतात एनारोबिक रेस्पिरेशन. मग कधी करतात ते एनारोबिक रेस्पिरेशन म्हणून इथं तुम्हाला एक्झाम्पल दिली. द सीड्स परफॉर्म एनारोबिक रेस्पिरेशन इफ द सॉइल इज सबमर्ज्ड अंडर वॉटर ड्यूरिंग जर्मिनेशन. म्हणजे ज्यावेळेस सीड सॉइल मध्ये असतं आणि सॉइल मध्ये असताना सॉइल वरती जर पूर्णपणे वॉटर पूर्णपणे अकोमोडेट झालेला असेल, ती पूर्ण सॉइल त्याच्यामध्ये सबमर्ज होणे म्हणजे बुडालेली असेल त्या खाली सॉइलच्या खाली, तर त्यावेळेस ते सीड जर्मिनेशन प्रोसेसला काय करतं एनारोबिक रेस्पिरेशन परफॉर्म करतं. म्हणून प्लांट्स पण ड्यूरिंग द टाइम ऑफ the seed germination the soil submerged under the water during the time of anaerobic respiration can perform seed germination process. आलं लक्षात. म्हणून प्लांट्स पण सीड जर्मिनेट करत असताना जर त्या सॉइल वरती पूर्णपणे वॉटर असेल तर वॉटर सबमर्ज झालेलं असेल तर त्यावेळेस
ती सीड जर्मिनेशनच्या वेळेस एनारोबिक रेस्पिरेशन काय करते, परफॉर्म करते. त्यानंतर आपल्या एनिमल्स मधलं एक्झाम्पल दिलेले. सिमिलरली आवर मसल्स cells also perform anaerobic respiration on while performing the exercise. Due to this less amount of energy produced our body and lactic acid accumulates due to which we feel tired. म्हणजे याच्यावरती दोन्ही प्रकारच्या जे एक्झाम्पल आहे त्यावरती तुम्हाला एक्सरसाइज मध्ये पण त्याच्यावरती रिझनिंग दिलेलं आहे. आलं लक्षात. मग रिझन्स तुम्हाला पेपर मध्ये 2 मार्क्स साठी विचारलं जातं आणि त्यामध्ये व्हाय असाही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. व्हाय इन आवर बॉडी ड्यूरिंग द टाइम ऑफ एक्सरसाइज आवर बॉडी वी फील टायर्ड. त्यावेळेस आपल्याला एक्सरसाइज केल्यानंतर का बरं फील होतं टायर्ड, का होतं, तर सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सरसाइज करतो त्यावेळेस एक्सरसाइज करत असताना आपल्या बॉडीमध्ये एनर्जी प्रोडक्शन ही कमी प्रमाणात होते आणि लेस अमाउंट जर एनर्जी प्रोडक्शन झालं तर त्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये अक्युमुलेशन ऑफ लॅक्टिक ऍसिड सॅच्युरेट होतं. त्या मसल्स मध्ये अक्युमुलेट होतं लॅक्टिक ऍसिड आणि लॅक्टिक ऍसिड अक्युमुलेट झाल्यामुळं आपल्याला आपल्या बॉडीला किंवा आपली बॉडी वी फील गेट टायर्ड आणि ती कशी होते, वी फील गेट टायर्ड. लक्षात ठेवा. म्हणून आपण पण अशी सिच्युएशन एक्सरसाइज करतो त्यावेळेस पण आपण एनारोबिक रेस्पिरेशन करतो, एनर्जी प्रोडक्शन कमी होते आणि लॅक्टिक ऍसिड अक्युमुलेट झालं का आपल्याला कसं होतं ड्यूरिंग द टाइम ऑफ एक्सरसाइज वी गेट फील टायर्ड. आलं लक्षात. म्हणून हा पण एक रिझनिंगला तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. म्हणून आपण इथं पूर्णपणे टॉपिक काय करतोय, पूर्णपणे टॉपिक कंप्लीट केलेला आहे. तर आतापर्यंत जर तुम्ही बघितलं तर पहिल्यांदा आपण सुरुवात केली होती लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. डिफरंट लाईफ प्रोसेस कॅन ऑकर इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये विविध प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या लाईफ प्रोसेस कॅरी होतात आणि त्याच्यानंतर आपण बघितलं होतं का एनर्जी प्रोडक्शन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. एनर्जी प्रोडक्शन होतं लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये आणि एनर्जी प्रोडक्शन होत असताना आपण व्हरायटी ऑफ फूड आयटम घेतो, कार्बोहायड्रेट ईट करतो, कार्बोहायड्रेटनं ग्लुकोज तयार होतो. ग्लुकोज आपल्याला काय करावं लागतो, कम्प्लिटली ऑक्सिडाइज करण्यासाठी. काहींना ग्लुकोज ऑक्सिडेशन करण्यासाठी काही ज्या काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असतील काहींमध्ये एरोबिक रेस्पिरेशन घडतं, काहींमध्ये एनारोबिक रेस्पिरेशन घडतं. मग असे लिव्हिंग ऑर्गॅनिझम का ते परफॉर्म एनर्जी रिलीज करतात ग्लायकोलिसिस प्रोसेसनं किंवा ग्लुकोजचं ऑक्सिडेशन करतात. पण ग्लुकोज हा ऑक्सिडाइज होताना म्हणजे ग्लुकोजचं ऑक्सिडेशन पूर्ण होताना त्याला ऑक्सिजनची नीड असते तरच एनर्जी प्रोडक्शन होते. म्हणून त्याला आपण सिंपल ती मेथड म्हणजेच एरोबिक रेस्पिरेशन म्हणून आपण पहिली मेथड बघितली. 2 मेथड आहे एनर्जी प्रोडक्शनच्या, एक एरोबिक रेस्पिरेशन आणि दुसरी एनारोबिक रेस्पिरेशन. एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे the use of the energy production in living organism use of oxygen, so it is called as aerobic respiration. Anaerobic respiration, the energy production in living organism do not use of involvement of oxygen, it is called as the anaerobic respiration. परंतु आपण इथं बघितलं एरोबिक रेस्पिरेशन कम्प्लीटली ऑक्सिडेशन होतं ग्लुकोजचं 3 स्टेप मध्ये. त्या तिन्ही स्टेप आपण बघितलेले आहे आणि त्याची प्रोसेस कशी होते, कार्बोहायड्रेट, लिपिड्स आणि प्रोटीन्स कशा पद्धतीने एनर्जी क्रिएट होते हे पण बघितलं. एटीपीचं एडीपी मध्ये कसं कन्वर्जन होतं तेही आपण बघितलेलं. एनर्जी करन्सी ती पण कंप्लीट केली आणि त्याच्यानंतर राहिलेला जो टॉपिक होता तो म्हणजे एनारोबिक रेस्पिरेशन. एनारोबिक रेस्पिरेशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम हे कोणामध्ये घडतं तर बॅक्टेरियामध्ये घडतं. ही प्रोसेस पण आपण कंप्लीट केली आणि ह्या कोण करतं एनारोबिक रेस्पिरेशन तर मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये बॅक्टेरिया करतात आणि ह्या बॅक्टेरिया करत असताना सगळ्यात महत्त्वाची ऑक्सिजनचा यूज करत नाही त्यामुळे लेस अमाउंट ऑफ एनर्जी ह्या प्रोसेस मध्ये प्रोडक्शन होते. दुसरी गोष्ट ही प्रोसेस घडत असताना सगळ्यात महत्त्वाचं पायरुव्हिक ऍसिड इन ग्लायकोलिसिस कन्वर्ट इनटू अल्कोहोल. दिस प्रोसेस it is called as alcohol production, it is called as a fermentation process. In a fermentation process this fermentation process and various type of products will be formed and in this some group of higher plants, animals, some aerobic microorganism can perform the anaerobic respiration instead of aerobic respiration during the time of
the depletion level, the oxygen level deplete in surrounding, so that time higher plants and animals to perform anaerobic respiration process can occur.